नमस्ते सर्वांना. तर इथे बघा आम्ही बदलापूर टू विक्रोली जातो आहे आणि इकडे आता आमची पॅकिंग चालू आहे. तर काजलचे कपडे सर्व पॅक करते. इकडे आमचे बॅग्स रेडी आहेत. जसे 2 बॅग आणलेले विक्रोळीमधून येताना तसे तर तो 2 बॅग परत नेते. त्या बॅग्समध्ये सर्वात जास्त वजन म्हणजे बघा हे असतं. हां ह्याचंच वजन असतं. हे एक बॉक्स आणि हे बघा ह्या बॉक्समध्ये बघा किती काय काय आहे. म्हणजे प्रत्येक बोटाच्या प्रत्येक आपल्या नखाला नाही वेगळा कलर लागू शकतो एवढे नेल पॉलिश आहेत. किती नेल पॉलिश माहिती का? 1 2 3 4 5 6 7 8 नेल पेंट आहेत. चला आणि बाकी सगळे लिपस्टिक्स आहेत. पॅक करूया आणि पटकन जाऊया आपण. चला. आणि आता आम्ही ट्रेनने चाललो. येस. आता असं दुपारची वेळ आहे ना, ट्रेन रिकामी मिळणार आम्हाला, गर्दी नसणार म्हणून ट्रेनने जातो. आता इथे बघा इकडे 2 in 1 काम होते. मी चाललो सासरी टू माहेरी आणि काजल चालली माहेरी टू सासरी. रिक्षा बदलापूर स्टेशनला झाली बरोबर. एक बॅग इकडे, एक बॅग पाठी, लॅपटॉपची बॅग इकडे. तर आम्ही प्रवास कसा केला बघा. बदलापूर गाडी मुलुंडला थांबली, मग मुलुंडवरून स्लो आलो, विक्रोलीला उतरलो, विक्रोली रिक्षात बसलो बरोबर. आणि स्लो ट्रेन पण नव्हतं. आता संध्याकाळी मार्केटमध्ये गर्दी किती बघा तुम्ही. हां तयारी करते. आमची बॅग. स्वागत नहीं करोगे? ये पाणी बिनी द्या आम्हाला. अरे आमची दिलू. आम्ही रस्ता माहित नाही म्हणून आम्हाला भाई घ्यायला आले बाहेर. अरे बस काजल बस बस. आमच्या दिलूला पप्पी दे. दिली का? पाणी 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 पाणी. बस बसून रे. येस. दिलूला पप्पी दे उद्या. दिलू पप्पी दे. पप्पी दे. उचकी लागली दिलू. दे पापी. दे दिलू पापी. नको था माझा पिऊ दे. हे दिलू पापी. हप्पी पापी. पी पी. मला ना आता सर्वांना एक मजा दाखवायची. काय घेऊन आले बघा मी ती. पांडा आणि हत्ती कुठे गेला? हत्ती पळाला तो. झू मध्ये गेला तो त्या दिवशी. चला वरती जाऊया. आता काजलला नवीन एंट्री दाखवायची आहे. कशी आहे काजल एंट्री बघ. आणि असं तुला लॉक केला की आता बघ इकडे गेला. हा दिसतंय का काय? नाही अबरे धडपडेल कोण पण. आता बघ दिसतंय क्लिअर. कसं वाटतं ना, गोव्यात आल्याच वाटतंय. गुफा वाटतं ना. गुफा वाटते. म्हातारीचा बूट. हा असंच आहे ना. हा असंच आहे. असं हे स्लायडर आहे. मला काजलचं एक्सप्रेशन बघायचं आहे. काय बघितलं मी. काय हुशार ना. ह्याच्यावरच झोपायचं. हे बघा काय हे कसे आहेत. ते पार्सल आलेले ते आहेत का हे वाले. मस्त आहे. ही कोणाची बेडशीट? माझी. त्या बेडशीटच्या खाली काय आहे? मस्त आहे. छान आहे. हे मला खूप आवडलं. म्हणजे डिझाईन सर्कल सर्कल. आता तुम्ही सर्व विचार करत असाल 6-6-12 उषा काय करणार आहे तुम्ही. तर काय करणार आहे तुम्हाला आता सर्व दिसणार आहे त्याचं. आणि कशासाठी आणलं तेही तुम्हाला दिसणार. काहीतरी सस्पेन्स आणि काहीतरी पाहिजे ना पुढचं. मला पण मजा येईल ना मग पुढचे व्हिडिओ बघायला. इंटरेस्टिंग तुम्हाला पण तेवढं वाटेल. तर कशासाठी सस्पेन्स ठेवतोय. काय घेतलंय कशासाठी घेतलं ते तुम्हाला आम्ही दाखवणार आहे.
म्हणून आमचे व्हिडिओज रोज नेहमी आणि बघत राहा. काजलला आम्हाला विचारायचं आहे, काजल हा रूम कधी वॅकंट झालाय? हा खूप आधी झाला. म्हणजे असा होता काय तू रूम वॅकंट नव्हता म्हणून तू इकडे नव्हती? नाही असं काहीच हा, नाही. तर रूम वॅकंट हा आम्ही रत्नागिरीवरून आलो ना तेव्हाच हा रूम खाली झाला होता. आणि बघा तुम्ही बघा ना व्हिडिओमध्ये बेड नव्हता खाली, म्हणजे बेड कुठे जाणार, वरती देणार ऑब्विसली. तर हा रूम सुद्धा ते फॅमिली फंक्शन वगैरे होतं म्हणून मी नव्हते. त्याचं फंक्शन झालेलं आहे. आणि त्यासोबत हा रूम सुद्धा बघू शकता तुम्ही, हा रूम सुद्धा आपला खाली आहे. लाईट लावूया बघा, हा रूम सुद्धा आपला सर्व खाली आहे. ठीक आहे. आणि जो काजलचा कपाट होता तो आपण खाली ठेवलेला आहे, म्हणजे वरती खाली करायला नको जास्त. एकदा रेस्ट करायला आपण इकडे येऊ शकतो. बरोबर. माझी ना खूप ट्रॅव्हलिंग झाली आता सध्याच्या वीकमध्ये, आणि त्यामुळे माझे केस खूप डस्टी झालेत आणि हेअरफॉलसुद्धा होतो. तर ना मी एक तुमच्यासाठी प्रोडक्ट घेऊन आली आहे. पण त्याच्या आधी मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. ओनियन हे एक असं साहित्य आहे ना जे आपलं परंपरेने आपण यूज केलं जातं हेअरफॉल कंट्रोल करण्यासाठी. आणि ती प्रोसेस आपण कसं करायचो की ओनियनचा ज्यूस काढायचो, पण त्यामध्ये ना खूप आपला टाईम पण जातो आणि डोळ्यातून पाणी येतं ते वेगळंच, आणि स्मेल तर खूप विचित्र येतो जे आपल्याला सहन होत नाही. आणि बटरवेस आपल्याला असं सगळं नको हवं. म्हणून मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मामाअर्थचं ओनियन शॅम्पू आणि कंडिशनर, ज्यामध्ये प्लांट केराटिन आहे आणि ओनियन एक्स्ट्रॅक्ट आहे. ओनियन शॅम्पू हे केसांना जेंटली क्लीन करतं, हेअरफॉल सुद्धा रिड्यूस करतं आणि आपल्या केसांना सॉफ्ट आणि शाईन ठेवतं. हे रिच आहे सल्फर पासून, ज्यामुळे आपलं हेअर ग्रोथ वाढतं आणि आपल्या केसांना ताकद सुद्धा येते आणि नरिशमेंट सुद्धा देतं. आणि इथे जे ओनियन कंडिशनर आहे ते बनवलं आहे खास कोकोनट आणि ओनियननी, ज्यामुळे आपले केस सॉफ्ट होतात. मामाअर्थचा ओनियन शॅम्पू हा न्यूली लॉन्च्ड आहे 600 ml पॅकेजिंगमध्ये. ह्याच्यानी डिटँगलिंग 8 टाइम्स होते आणि ह्याच्यानी कंडिशनिंग 4 टाइम्स होते. ह्याच्यामध्ये 22% मोर फोम आहे आणि हे टॉक्सिक सल्फेट फ्री सुद्धा आहे. हे प्रोडक्ट्स वापरल्याने तुमचे केस स्मूदर, शायनी, सिल्कियर आणि हेल्दी होणार. शॅम्पूमध्ये 2 की इन्ग्रेडियंट आहे. पहिलं आहे ओनियन, जे हेअर फॉलिकल्समध्ये ब्लड सप्लाय इन्क्रीज होतं, ज्यामुळे हेअर ग्रोथ वाढतं आणि हेअरफॉल रिड्यूस होतं. सेकंड आहे प्लांट केराटिन, जे 18 अमिनो ॲसिड्सने बनवलं जातं. प्लांट केराटिन हे हायली प्रोटेक्टिव्ह प्रोटीन आहे, जे मदत करतं आपल्या केसांच्या मॉइश्चरला बॅलन्स ठेवायला. ओनियन कंडिशनरचे 2 की इन्ग्रेडियंट आहे. पहिला आहे ओनियन. ओनियन आपल्या केसांना उत्तेजित करतं, ब्लड सर्क्युलेशन वाढवतो आणि खाज, चिडचिड कमी करतो. आपल्या स्कॅल्प आणि हेअर फॉलिकल्समध्ये हे डीपली पेनिट्रेट होतं, ज्यामुळे केसांची वाढसुद्धा होते. सेकंड इन्ग्रेडियंट आहे कोकोनट, ज्यामध्ये नरिशिंग प्रॉपर्टीज आहेत, जे डीप पेनिट्रेट करतं हेअर फॉलिकल्समध्ये आणि ओव्हरऑल स्कॅल्प हेल्थ आणि हेअर ग्रोथला प्रमोट करतो. इथे बघा, आता मी मामाअर्थचा ओनियन शॅम्पू यूज करते आणि माझे केस आता मी आधी वेट करून घेतले आणि कॉइन साइज ऑफ अमाऊंट शॅम्पू मी घेते माझ्या पामवर आणि आता मी लावते स्कॅल्पला आणि आपल्या हेअर टिप्सला, इथे मध्ये सुद्धा हेअर्सला सगळीकडे लावून घ्यायचं आहे आणि जेंटली मसाज करायचं आहे आणि नंतर हे पाण्याने आपल्याला धुवून टाकायचं आहे. आणि मी ना आता हे अप्लाय करते शॅम्पू, पण याचा बिलकुलही ओनियनचा वास येत नाही ह्याच्यामधून. म्हणजे तुम्हाला एक डाऊट असेल की ओनियनचं वापरलं तर ओनियनचा स्मेल असेल, पण बिलकुलही ओनियनचा स्मेल नाही याच्यामध्ये. आता माझा शॅम्पू लावून झाला, आता मी हे पाण्याने धुते. आता मी मामाअर्थचा ओनियन कंडिशनर यूज करते. हे पण सेम कॉइन साइज ऑफ अमाऊंट घ्यायचे आणि आपल्या हेअर टिप्सला, हेअर्सवर लावायचं आहे. आणि हे कंडिशनर लावल्यानंतर आपल्याला पाण्याने धुवायचं आहे. आता माझं कंडिशनर लावून झालंय, आता मी पाण्याने वॉश करते. आता बघा, इथे माझं मामाअर्थचं ओनियन शॅम्पू आणि कंडिशनर यूज करून झालंय आणि माझे केस तुम्ही बघू शकतात, खूप स्मूदर, सिल्कियर आणि हेल्दियर झालेत. हे बघा. आणि मला मामाअर्थचे प्रोडक्ट्स का आवडतात माहिती आहे का? कारण की जेव्हा पण तुम्ही प्रोडक्ट परचेस करता ते लिंक करतं एका वेबसाईटनी आणि त्या वेबसाईटचं इनिशिएटिव्ह आहे की 2025पर्यंत ते 1 मिलियन ट्री प्लांट करणार. मामाअर्थचे प्रोडक्ट्स आवडण्याचं दुसरं कारण म्हणजे ते ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, नायकावरती सुद्धा अवेलेबल आहे आणि तुमच्या नियरबाय स्टोअर्समध्ये सुद्धा अवेलेबल आहे. आणि तुम्ही मला कमेंट करा जर नियरबाय स्टोअर्समध्ये तुम्हाला मामाअर्थचे प्रोडक्ट्स दिसले तर. आणि त्यासोबतच मी तुम्हाला कुपन कोड देते SK2022, जे वापरून तुम्ही 20% डिस्काउंट घेऊ शकता आणि याचं लिंक सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. पण काजल एक नोटीस केला का, पेंट परत केलेला आहे आम्ही. कसला? घराला? हा. चे ह्या नाही त्या का तिकडे. कुठे? तो ते उघडशील ना, दरवाजा उघडशील ना, ते दरवाजा उघडशील ना, की त्या पाटी सर्व पेंट नवीन केला आहे, ते पण सर्व न्यू केलं सर्व.
पांड्याला काय सोडत नाही आमची बाई. खूप दिवसानंतर भेटलाय ना. हे बघ है ना, क्लीन वाटतं ना पूर्ण. आता लाईट मध्ये बघू शकता तुम्ही. हे बघा सर्व ग्रिल बिल आणि सर्व हे पण आहे ना बघ. इकडून पायऱ्या बिऱ्या बघा, हे सर्व कलर्ड आहे बघा. ही पाठचं पण बघ एकदम क्लीन वाटतं बघ. म्हणजे आपण पाठी ब्लॉक करायला येऊ शकतो दिवसाचं, है ना. ते सुद्धा. आणि ही लादी पण नवीन बसवली आहे बघ. दिसतंय का काजल? है ना, है ना. म्हणजे कसं पाठचा पण आता युजेबल झालाय पूर्ण प्रॉपर. त्यासोबत आता आपले फॅन बिन तर आहेत नवीन इकडची. मी माझ्या काजलला गिफ्ट आणलेले आहे. एक ऍड्रेस दाखवशील तर. 1 आहे 2 3 4 5. 1 2 3 4 5 गिफ्ट आहे काजलला. ओपन करू? नाही का नाही, गिफ्ट तुला आधी ना ओपन करू देणार आहे. राईट टाइम पे. तुम्हाला एक सांगायचं मला, कधी कोणाला ना गिफ्ट आणून ठेवायचे आणि ते ओपनच करू द्यायचे नाही. म्हणजे असे लेडीज तडपत बसतील. आता ही असे तडपत काय आहे काय सांग. पण तुला ते देणार नाही ओपन करायला मी. आता तुला दाखवलं पण आता परत ते लपून ठेवणार मी. आता ते काय ते सरप्राईज आहे ना. हे माहिती ना काय, हे आपण आणलेलं ते ना. हा गन माहिती ना, गन. उल्हासला गेलेलं तेव्हाच ना. हा बोल ना काय ते. एक खोलायचं मग मी 4 राहू दे. एक आता आज मग नेक्स्ट वीक एक नाही 5 तुला एकाच दिवशी मी खोलायला देणार आहे. काय रे पण आता काय आहे पण नाही. अॅनिव्हर्सरी झाली सगळं. गिफ्टला काय अॅनिव्हर्सरी आणि स्पेशल डे लागतं. गिफ्ट असं देऊ नाही शकत. हा ठीक आहे, वेट अँड वॉच. आणि तुला एक हिंट देतो मी. तुला काय आवडतं करायला? क्रिएटिव्हिटी. त्याच्यात रिलेटेड आहे. मग कलर्स वगैरे आहेत? नाही, तू किती पण माझ्याकडून काढायचा प्रयत्न केला तरी मी तुला उत्तर देणार नाही त्याला. काय मग आज तुम्ही रात्री बघणारच ओपन करून. नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? तर आज बघा गुरुवार आहे. आज गुरुवार आहे. व्हिडिओ कधी जातो ते मला माहिती नाही, पण गुरुवारची इकडे घटस्थापना झालेली आहे. लास्ट टाइम आम्ही तुम्हाला दाखवली होती. तर इथे बघा किती व्यवस्थित सर्व झालेली आहे. आणि वेणी घालताना जरा त्याच्यावर स्प्रे मारायचा, म्हणजे दिवसभर ती वेणी टकाटक राहते. हा ओके. कशी नाही तर अशी नरम पडते. आता स्प्रे कुठे आपला? पाटून मारायचं पाणी. पाटून मारायचं का? हा. तर अशी व्यवस्थित परत घटस्थापना झालेली आहे. बघूया कशी दिसते. वा छान. तर इथे असा कार्यक्रम सुरू आहे. आणि काजल पण आपली काय करते बघ. काजल तू काय करते? चपाती भाजते. नाही का बाई? ही पाठच्या दरवाजाला येऊन बसली. बोका आलेला पाठी? नाही येऊ शकतो ना तो. आपल्याला घरी किती चपात्या लागतात काजल? हे बघा, हे छोटे चपात्याचे असे आपल्याला 6 चपात्या लागतात. 6 चपात्या ना. आमच्या दिलूसाठी असं उघडलं की आमची दिलू पण बाहेर जाते बघा. दिलू बाहेर पण बघा रांगोळी काढलेली मस्त बघा. आणि आमची दिलूकडे कंप्लेंट आहे. दिलू काय? दिलू हे तोंड काळा करून आली आहे दिलू. नाही पुसू देणार ती, स्वतःहून साफ करेल. जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपी सहित लोक उजागर राम दूत तुलित बलधामा. दिलू डोळे का बंद करून नाही तू? पप्पी दे, पप्पी दे. डोळे बंद करून पप्पी दे. नको. तिथे बघा बाहेरची रांगोळी कशी दिसते. आणि त्यासोबतच आतमध्ये भटजी आलेत आमचे, कथा वाचतात आहेत. आणि हे नवीन भटजी आणि जुने भटजी. म्हणजे देवाचे तोंड पूर्वेकडे व उत्तरेकडे असावे. स्थापना करायची आहे. घरातील जागा शेणाने बापरे. हे गावी लक्ष्मी आलेली ना कोकणामध्ये पहिली. शक्य तर गाईच्या पहिली जागा शेणाने चालवायची, असं पूर्वी अशी प्रथा होती. ओल्या कपड्याने पुसून घ्यावी. लादी असती तर ओल्या कपड्याने पुसायची. त्याच्या समोर योग
लक्ष्मी नमोस्तुते स्थूल सूक्ष्म महागर्भगौर्य महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते पद्मसनसिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातमलक्ष्मी महालक्ष्मी नमोस्तुते श्वेतांबरे देवी नानालंकारभूषिते जगत्सिते जय महालक्ष्मी वसती व्यापक रूपे तू रघुसुती करवीर पूर्वासिनी सुरवर्मणी माता पुरहर वरदायिनी पुरहर प्रियकांता कमलाकर जठरी रमणी विधाता सहस्रवदनी सुदर्शना पुरे गुणगाता. नमस्ते. आता मेथीची भाजी भरपूर यायला लागली आहे ना आणि आता स्वस्त पण झाली आहे. म्हटलं तुम्हाला आज मेथीची मस्तपैकी रेसिपी दाखवते. आणि आज मी मेथीची रेसिपी अशी बनवते पनीर मेथी मसाला. हां, हे कांदा पहिला फ्राय करून घेतला. हे बघा कढईमध्ये तेल आहे, त्याच्यामध्ये कांदा फ्राय करून घेतला असा. हे किती कांदे? कांदे 2 कांदे आहेत मोठे. आता इथे बघा मी 400 ग्राम पनीर घेतला आणि त्याचे मोठे मोठे पीस करून घेतले असे कापून. आणि हे दही आहे, 1 कप दही मी कट करून घेतलंय. म्हणजे कट बनवतात ना रुमाला, दही ठेवायचं आणि पाणी काढून टाकायचं असं हंकट. हे असं दही घेतलं अर्धा कप. ओके. म्हणजे 1 कप होता, 1 कप जास्ती होता, तो पाणी काढून अर्धा कप झालाय. पाव किलो दहीचा मम्मीने एवढा केलेला आहे. हा, पाव किलो दही समजा. आता याच्यामध्ये आपल्याला तळलेला कांदा टाकायचा आहे आणि थोडं आपल्याला इथे फ्राय करायला ठेवायचं आहे. आता याच्यामध्ये हळद टाकते, धना पावडर, गरम मसाला, थोडासा गरम मसाला ठेवते, लाल मिरची पावडर, हे सगळं 1-1 चमचा आहे. आणि आपल्याला थोडंसं याच्यामध्ये आता मीठ टाकायचं, एकदम चिमटीभर. मिश्रण बघा सगळं एकत्र केलंय. आता त्याच्यामध्ये हे पनीर टाकायचं आणि मॅरिनेट करून ठेवायचं आहे. आरामात ढवळायचं. पनीरचं आहे ना, पनीरचा कुस्कर होतो, नाहीतर तुकडे तुकडे केलेले आहेत ना पीस, अलगद ढवळायचं. इथे पनीर बघा मॅरिनेट करून ठेवलाय. आता इथे आता मी कांदा घेतला होता ना फ्राय करून, तो मी कढईमध्ये टाकलाय. आता त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकते 1 चमचा. त्याच्यात आपल्याला चांगली फ्राय करून घ्यायची. आता त्याच्यामध्ये 2 टोमॅटोची पेस्ट बारीक करून घेतले. आता आपल्याला किती वेळ लावायचं असं? आता थोडं टोमॅटो शिजेपर्यंत. आता मी फुल गॅस केलाय. फुल गॅसवर चांगला टोमॅटो तेल सोडीपर्यंत चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. आता इथे बघा टोमॅटो चांगला फ्राय झालाय आणि तेल सोडायला लागलाय, कारण का त्याच्यामध्ये थोडं अजून पाणी आहे. एवढं काही तेल सोडलं नाही टोमॅटोनी. तर त्याच्यामध्ये आहे ना मी बघा मेथी घेतली आहे आणि पालक घेतला आहे, मिक्स घेतले आहे. आता हे आपण आहे ना आपल्यावर आहे, आपल्याला जेवढी पाहिजे ना तेवढी घ्यायची भाजी. मग 2 कप 3 कप 1 कप अशी भाजी आपण जसं बनवणार. आता मी पनीर जास्त घेतलं आहे ना, पनीरच्या हिशोबाने आपण भाजी घ्यायची. 1 जुडी घ्यायची, 2 जुड्या घ्यायचे. आता मी आहे ना ही अर्धी जुडी घेतलेली आहे. 1 जुडी एवढी येते ना पेंडी, त्याच्यातली मी अर्धी घेतली आहे. आणि याच्यामध्येच आता पालक पण टाकते. पहिली भाजी जरा ढवळून घेते. पालक पण एका जुडीतली अर्धी जुडी घेतली आहे. आता कसं भाज्या जास्त यायला लागल्या आहेत ना, तर मेथीची भाजी पालकची भाजी कशी आता मोठ्या मोठ्या जुड्या येतात. ही भाजी पण चांगली जरा शिजवून घ्यायची. आपण तयारी करून ठेवली ना, मग कशी आपली भाजी जेवण कसं पटकन होतो, वेळ नाही लागत. आता भाजी बघा साफ केली, धुतली, स्वच्छ कापली
मग झाली की नाही तयारी पटकन. आता याच्यावरती मी आहे ना 2 मिनिटासाठी झाकण मारते. आता बघा इथे आपली 2 मिनिटं झाली आहे. आता मी झाकण काढते. पण ते झाकण स्टीलचं असल्यामुळे आहे ना गरम झालंय. आता ते मी कपड्याने पकडते. अशी स्टीलची भांडी जर असेल ना झाकण बिकण तर त्याला पटकन पकडायचं नाही, कारण तो तापतो. आणि आपण निर्लेशी भांडी असतात ना ती वेगळी असतात. ही कढईला पण असं आहे ना, ही कढई आहे म्हणून पकडायचं नाही. निर्लेच्या भांड्याला ते पकडायचं वेगळं असतो प्लास्टिकचं. ही भाजी आहे ना चांगली शिजवून घ्यायची. दोन मिनिटं आहे ना अशी चांगली परततच राहायची, ढवळत ढवळत राहायचं. आता इथे बघा चांगली ढवळून घेतली आहे आणि भाजी बघा मस्त शिजली आहे. पण आता त्याच्यामध्ये मी काय करते माहिती आहे का, जरा गॅस आहे ना बारीक करते आणि आपलं पनीर मॅरिनेट केलं आहे ना तो टाकते त्याच्यामध्ये. मस्त वाटतं, टेम्पटिंग वाटतं. कसा दिसतोय कलर, एकदम छान वाटतं. हां. आता इथे बाउलमध्ये मी थोडं पाणी घेतलंय, म्हणजे अर्धा कप पाणी घेतलंय. आणि त्याच्यामध्ये आहे ना हे आपले बाकीचे मसाले टाकायचे. हा मी पनीर मसाला घेतलाय 1 चमचा. आता इथे सर्व मसाले आपले टाकून झालेले आहे. आता आपण त्याच्यामध्ये आहे ना ही ग्रेव्ही टाकूया. ही काजूची पेस्ट करून घेतली आहे. काजू घेतले 10-12 आणि त्याची पेस्ट करून घेतली वाटून, पाणी टाकून बारीक वाटून घेतली आहे. आता त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकायचं. आता चवीपुरतं मीठ टाकते. आता इथे आपले सर्व टाकून झालेले आहे. थोडासा मी गरम मसाला ठेवला आहे ना तो आता त्याच्यावरती टाकते. आणि आपली कोथिंबीर. आता कोथिंबीरला काही तोटा नाही आहे. आता भरपूर भाज्या यायला लागले आणि कोथिंबीर पण भरपूर येते. आता बारीक गॅस करून 2-3 मिनिटासाठी झाकण मारते. 2-3 मिनिटांनी बघूया आपण. काजलचे केस बघ मम्मी कसे दिसतात. रेसिपी तर ऑलमोस्ट झाली आपली. गॅस बंद केलाय. आता आपली भाजी बघूया. वा मस्त मस्त, एकदम मस्त, एकदम मस्त ना. आणि इकडे आता सर्विंग होत आहे. ये काजल, सर्विंग करताना बघूया. ये काजल तर खुश आहे, काय डान्स करून येते. आज उपवास आहे काजलचा. हां, आणि मला सर्वांना एक सांगायचं आहे. काय नाही, नंतर सांगतो, नंतर पहिले रेसिपी होत्या. भाजी बघा मस्त वाटतं. आता मी ती बाउलमध्ये काढून घेते. इथे आपली भाजी रेडी झालेली आहे. काय बनवलाय, पनीर मेथी मसाला. आता इथे तूप घेतलंय मी 2 चमचा. तुपातीने लसूणची फोडणी द्यायची आहे. तडका देते. त्याच्यामध्ये लसूण टाकते. जराशी लसूण लाल झाली पाहिजे ना. जराशी लसूण लाल झाली की ते तडका चांगला लागतो. मी काय शोधते माहिती आहे का, थोडासा जिरा टाकते त्याच्यावरती. जिरा आणि लसूणची फोडणी ना. आता लसूण लाल व्हायला आली आहे. गॅस बंद करायचा आणि बाजूला व्हायचं. आला सुगंध आला का. हो मस्त वाटतंय. चला टाका. लसूण तरी लाल होते. अच्छा असं आहे का. लसूण चांगली लाल झाली की त्याचा सुगंध तेलात उतरतो. आणि अजून लसूण वरून लक्षात आलं, जिरा नाही फक्त टाकायचा,
ती अशी लसूण तेलामध्ये गरम करायची. ते पण गोडा तेल घ्यायचं, आपण जो जेवणामध्ये वापरतो ना तो तेल घ्यायचं. लसूण अशी करपायला पाहिजे त्याच्यामध्ये. ते गाळून ठेवायचा बाटलीमध्ये भरून. थंड झाल्यावर लहान मुलांच्या मोठ्या माणसांच्या कानामध्ये घालायचा. एक औषध सांगितलं. तर सर्व करताना वरतून जरा मिक्स करायचं आहे ना, वरतून तो छोट्या चमच्याने मिक्स करायचा. आपली रेसिपी झालेली आहे. एकदम मस्त तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटते आम्हाला नक्की सांगा. आज आम्ही तुम्हाला ब्लॉग सोबत रेसिपी सुद्धा दाखवली आणि असंच आम्ही तुम्हाला असं दाखवत राहणार आता आहे. जेवण पण दाखवणार आहे. हा, तर सर्वांनी व्हिडिओला अगोदरच लाईक करा आणि ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा. लवकरच 5 लाख कम्प्लीट होणार आहे. फक्त 3 सबस्क्रायबर्स हवेत, मग 5 लाख कम्प्लीट होणार. 3000 सबस्क्रायबर्स. 3000 सबस्क्रायबर्स. ओके, तर रेसिपी आता तर जास्तच सुगंध आला ना. मस्त वाटतं का जरा? छान. तर रेसिपी कशी झाली नक्कीच सांगा आणि सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा. अजून व्हिडिओ आहे पुढचा बघायचा. हा. तर इथे बघा आमच्या सर्वांचा इथे उपवास आहे आणि आता इथे आज आपला 3रा गुरुवार आहे. हा, उपवास पण आपला सर्वांचा आहे आणि ताट बघा इकडे रेडी आहे. परत आपण जरा दिवाबत्ती लावूया देवी समोर आणि अशाच सर्व देवींनी सकाळी घट भरला ना तर बत्ती आणि अगरबत्ती चालूच ठेवायची. आणि संध्याकाळी भरला तर संध्याकाळी भरतो तर आपण प्रश्नच येत नाही ना. बरोबर. तर लहान मुलांना लॉजिक सांगायचं असेल तर दिवाबत्तीनी आपल्या देवांना एनर्जी जाते, त्यांना ताकद मिळते. आपल्या प्रेयर्सनी त्यांना ताकद मिळते. जर त्यांना ताकद मिळाली तर आपल्याला ते चांगलं ठेवतील. मग दिवाबत्ती आणि प्रेयर्स नक्की करा देवांसाठी तरी. घरामध्ये तर पहिले दिवाबत्तीच करायची असते. बरोबर. उपवास असू दे नसू दे, घट असू दे नसू दे, असं म्हणजे कधी पण दिवाबत्ती घरात नेहमी पाहिजे सकाळ संध्याकाळ. गुड व्हायब्रेशन साठी. तर इथे पाणी आपण देवाला अर्पण केलेलं, आपण सर्व जेवण पण अर्पण केलेलं आहे. आता आम्ही जेवण घेणार आहे मस्तपैकी. चल, सुरुवातीला काजल एक तुकडा तोड आणि ती भाजी कशी झाली आहे बघ जरा. चल पाणी सोडला. चल तू आता बस जेवायला. काजल बसू दे जरा एकदम सिस्टमॅटिक.